बायको गेली माहेराक त्याच्या टाय चिपळेंका पनीर पुलाव हो झालो. मग काय आम्ही रोंबाट घालूक सुरुवात केली. मगे हेंका पण मी वायच कामाक लावलंय, पण थोरला कसला फक्त खावच्या कामात. मगे मी पण पनीराचं तुकडो दाताखाली दाबलाय आणि पुलाव बनवूक गेले. बायको गेली माहेरी काम करी अगारो इलेक्ट्रिक राईस कुकर. मगे मी फोडणी दिल्यावर खाऊन उरलेले काजूगर थोरल्यान टाकले. ह्याच्यात जेवण बनवणं अगदी सोपं असा, कारण ह्याच्यात 5 प्रीसेट राईस कुकिंग हा आणि 3 मल्टी कुकिंग फंक्शन असत. ह्याच्यात वेगवेगळे ऑप्शन असल्यामुळे आपल्याक पोरेज बनवचे असते, जेवण स्टीम करूच असत किंवा स्लो कुक करूच असत, तर तसा पण ऑप्शन. जेवण गरम ठेवूचा असत तर 12 तासांपर्यंत गरम ठेवू शकतो आणि त्याच्याबरोबर 24 तासांपर्यंत प्रीसेट टायमिंग सुद्धा असतं. स्लो कुकिंग मध्ये पोहे, उपमा, ढोकळा, चिकन किंवा वेगवेगळे ग्रेव्ही पण आपण बनवू शकतो. मग केडीएमसीचा शुद्ध पाणी ओतून झाकान दिलो ढाकून. आमका पुलाव बनवचा असल्यामुळे आम्ही व्हाईट राईस सिलेक्ट केला. मग ऐसून वाफ बाहेर येऊ लागली तर ह्यांच्या हाय चंचू पात्रा स्टीम गोळा होक लागली. बघता बघता कुकरान टाय चिपळ्यांच्या कानात पुलाव रेडी झालो म्हणून सांगितलं. बघते तर मस्त फळफळी शिजलेलो आणि भांड्याक पण लागलो नव्हतं. मग बापसान आणि चढवानी मिळून कापसासारखं लुसलुशीत पुलाव आणि रायता दाबून खाल्ला. तसं यो कुकर खै पण बोचक्यात भरून नेऊ शकतो, म्हणजे ट्रॅव्हल फ्रेंडली असा. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलंय, तुम्ही मागवू शकतास.